Hello students, in this lecture we will discuss the first two measures of dispersion, range and quartile deviation. We know that there are some absolute measures and relative measures. Range, quartile deviation, mean deviation and standard deviation are the absolute measures, and their coefficients means coefficient of range, coefficient of quartile deviation, coefficient of mean deviation and coefficient of standard deviation. These are the relative measures. So in this lecture, we will discuss only two out of these: range, coefficient of range, quartile deviation and coefficient of quartile deviation. So first we see the range. Okay. So what is the range? The range is defined as the difference between the largest value and smallest value of the data. So what is the formula for range? Range is equal to L minus S, where L is nothing but largest value and S is nothing but smallest value. And the relative measures is nothing but coefficient of range. It is defined as L minus S divided by L plus S. This is the formula for coefficient of range. In this way, we will define the range and their relative measure coefficient of range. Okay, this is the very simple way. Now we see the computation. How can calculate the range for different forms of the data? We know that there are the three forms of the data. Case 1 in individual observation, case 2 for discrete frequency distribution, and case 3 for continuous frequency distribution. So case 1 in individual observation, suppose the observations are 64, 68, 72, 62, 70, 71 and 65. तर यामध्ये आता हे दिलेले ऑब्झर्वेशन्स आहेत तुम्हाला, हे इंडिव्हिज्युअल ऑब्झर्वेशन्स आहेत, म्हणजे तिथे कुठल्याही फॉर्म मध्ये ते ऑब्झर्वेशन नाहीत. आपल्याला माहित आहे असं जर असतील तर काय फॉर्म्युला रेंजचा? लार्जेस्ट ऑब्झर्वेशन मायनस स्मॉलेस्ट ऑब्झर्वेशन. आता यामध्ये कोणतं ऑब्झर्वेशन लार्जेस्ट आहे? तर तुम्ही पाहिलं लक्षात तुमच्या येईल की इथं 72 हे लार्जेस्ट ऑब्झर्वेशन आहे आणि स्मॉलेस्ट कोणतं आहे? हे 62 स्मॉलेस्ट आहे. सो 72 मायनस 62 म्हणजे 10 ही काय तुम्हाला रेंज मिळेल. ओके, आता त्याच पद्धतीनं कोएफिशिएंट ऑफ रेंज, व्हॉट इज द फॉर्म्युला? L मायनस S डिवाइडेड बाय L प्लस S. इथे L किती आहे? लार्जेस्ट ऑब्झर्वेशन 72 आहे आणि स्मॉलेस्ट ऑब्झर्वेशन म्हणजे S किती आहे? 62 आहे. त्या ठिकाणी ठेवा आणि मग 72 मायनस 62 डिवाइडेड बाय 72 प्लस 62 म्हणजे 10 डिवाइडेड बाय 134 आणि किती ते 0.074. तर ही यामधली काय आली रेंज आणि कोएफिशिएंट ऑफ रेंज. इट इज दिस इज फॉर इंडिव्हिज्युअल ऑब्झर्वेशन. तर त्याच पद्धतीनं जर आपण डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन घेतलं, केस 2 फॉर डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन, तर आपल्याला माहिती आहे की हे इंडिव्हिज्युअल ऑब्झर्वेशनच्या ऐवजी फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन असतं, त्यामध्ये एक्सच्या व्हॅल्यू असतात आणि फ्रिक्वेन्सी असतात. तर यामध्ये बघा आता डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन मध्ये ही एक्सची तुम्हाला ऑब्झर्वेशन दिलेली आहेत, म्हणजे 20 हे ऑब्झर्वेशन 124 वेळा आलेलं आहे. 22 हे 134 टाइम्स आलेलं आहे. 25 हे 165 टाइम्स आलेलं आहे. तर ही फ्रिक्वेन्सी आणि ही काय आहेत? ऑब्झर्वेशन्स आहेत. तर इथं परत फॉर्म्युला सेम वापरायचा आहे. रेंज म्हणजे काय? L मायनस S. आता इथं L म्हणजे लार्जेस्ट ऑब्झर्वेशन. लार्जेस्ट ऑब्झर्वेशन किती आहे? इथं 32 आहे आणि स्मॉलेस्ट किती आहे? 20 आहे. सो 32 मायनस 20 म्हणजे काय झाली? 12 झाली. इथं काळजी काय घ्यायची की हे लार्जेस्ट ऑब्झर्वेशन आहे, फ्रिक्वेन्सी नव्हे. काय म्हणतात? फ्रिक्वेन्सी घेतात 165 वगैरे. इट इज द रॉंग. लार्जेस्ट ऑब्झर्वेशन, स्मॉलेस्ट ऑब्झर्वेशन म्हणजे कोणाचं घ्यायचं? हे एक्सच्या ज्या व्हॅल्यू दिलेले आहेत त्यामधली लार्जेस्ट व्हॅल्यू आणि स्मॉलेस्ट व्हॅल्यू. परत हे 32 आणि 20 L आणि H व्हॅल्यू ठेवली तुम्ही कोएफिशिएंट ऑफ रेंज मध्ये. इथं 32 आणि 20 ठेवलं तर काय मिळेल आपल्याला? हे 32 मायनस 20 म्हणजे 12, 32 प्लस 20 म्हणजे 52, 12 डिवाइड बाय 52 म्हणजे 0.2308. ही काय मिळेल तुम्हाला? कोएफिशिएंट ऑफ रेंज मिळेल. तर या पद्धतीने आपण डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशनला रेंजची व्हॅल्यू आपण काढू शकतो. आता कंटिन्युअसला बघा, हे तुम्हाला क्लास येतात तिथं. इथे एक्सच्या ऐवजी इथं क्लास असतात आणि ह्या काय आहेत? फ्रिक्वेन्सी आहेत. 20 to 30, 30 to 40, 40 to 50, 50 to 60 आणि 60 to 70. तर या पद्धतीने हे क्लास दिलेले आणि इथं फ्रिक्वेन्सी दिलेली आहेत. परत फॉर्म्युला वापरायचा, लार्जेस्ट व्हॅल्यू मायनस स्मॉलेस्ट व्हॅल्यू. आता यामध्ये लार्ज व्हॅल्यू किती आहे? शेवटच्या क्लासमध्ये बघा 70 ही सगळ्यात मोठी व्हॅल्यू यामध्ये आणि सगळ्यात लहान किती आहे? 20. तो 70 मायनस 20 म्हणजे 50 काय झाली? रेंज झाली. आता काही ठिकाणी याचा मिड पॉईंट पण घेतात, म्हणजे 65 मायनस 25 असंही घेतात. बोथ आर द करेक्ट.
सो 70 मायनस 20 काय झालं तुम्हाला मिळालं तर 50 ही काय मिळाली रेंज मिळाली. आणि मग कोएफिशियंट ऑफ रेंजचा परत तो फॉर्म्युला वापरायचा एल मायनस एस डिवाइडेड बाय एल प्लस एस म्हणजे 70 मायनस 20 डिवाइडेड बाय 70 प्लस 20 50 डिवाइडेड 90 म्हणजे 0.5556. तर हे सिंपल आहे रेंजचं. लार्जेस्ट ऑब्झर्वेशन मायनस स्मॉलेस्ट ऑब्झर्वेशन आणि कोएफिशियंट ऑफ रेंजसाठी एल मायनस एस डिवाइडेड बाय एल प्लस एस यावर आपल्याला रेंज काढता येते. इंडिव्हिज्युअलला, डिस्क्रिटला आणि कंटिन्युअसला. ओके. आता यानंतर एक नोट बघा. नंबर ऑफ मेंबर्स इन 20 फॅमिलीज आर गिवन ॲज. म्हणजे 20 फॅमिलीमध्ये किती लोक आहेत तुम्हाला दिले. पहिल्या फॅमिलीमध्ये 6 लोक आहेत, दुसऱ्या फॅमिलीमध्ये 4 आहेत, तिसऱ्यामध्ये 2 आहेत, त्यानंतर 3 आहेत, 4 आहेत, 2 असे 20 फॅमिलीमधली एकूण लोक दिलेली आहेत. ओके. आता याची आपल्याला जर रेंज आपण काढायचं म्हणलं तर मी काय करतो, याचं सुरुवातीला सगळं असेंडिंग ऑर्डर मांडून घेतो, चढत्या क्रमाने मांडून घेतो. 2 किती वेळा आलेले आहे 2 2 2 2 ते मी ते काउंट करून लिहिलेले. 3 किती वेळा आलेले तेवढ्या वेळेला, 4 किती वेळेला, 5 किती वेळेला, 6 2 वेळा आलेले आहे आणि एकच वेळेला 17 आहे बघा. म्हणजे अशी एक फॅमिली आहे की ज्यामध्ये सगळ्यात जास्त मॅक्झिमम लोक राहतात आणि ते किती आहे 17 आहे, 17 आहे. ओके. आता तर ह्याची तुम्हाला रेंज कडे सांगितलं, तुम्हाला रेंज काय येणार आहे, लार्जेस्ट ऑब्झर्वेशन मायनस स्मॉलेस्ट ऑब्झर्वेशन. लार्जेस्ट काय झालं 70 झालं आणि स्मॉलेस्ट काय झालं 2 झालं. 17 वजा 2 काय झालं 15 झालं. तर तुम्ही इकडं जरा बारकाईनं बघा की हा जो डेटा आहे या डेटामध्ये मॅक्झिमम ऑब्झर्वेशन कुठे आहे 2 आणि 6च्या मध्ये आहे. ऍक्च्युअली रेंज काय आहे 6 वजा 2 म्हणजे 4 यायला पाहिजे रेंज, पण ती आली किती 15. का? त्याच्यामध्ये एकच ऑब्झर्वेशन वेगळं आहे, खरे एक्सेप्शनल आहे, पण ते त्यामध्ये आलं. त्याला काय म्हणतो आपण एक्स्ट्रीम ऑब्झर्वेशन. म्हणजे असं एखादं एक्स्ट्रीम ऑब्झर्वेशन आलं तर रेंज काय होते अफेक्ट होते. ऍक्च्युअली या डेटाची रेंज ही 6 वजा 2 म्हणजे 4 यायला पाहिजे, पण ती 15 आली. कारण का एका एक्स्ट्रीम ऑब्झर्वेशनमुळं रेंज ही बदलून गेली आणि हा रेंजचा काय आहे मोठा ड्रॉबॅक आहे, लक्षात घ्या. मग तो आपल्याला ड्रॉबॅक काय करायचा ओव्हरकम करायचा आहे. ते काय म्हणलं बघा, द ग्रेटेस्ट ड्रॉबॅक ऑफ द रेंज इज इट इज मोस्ट अफेक्टेड बाय एक्स्ट्रीम ऑब्झर्वेशन. This disadvantage can be overcome by ignoring the extreme values. This is done by taking the difference between third quartile and first quartile is called as interquartile range. हा जो ड्रॉबॅक आहे रेंजचा तो कसा ओव्हरकम करायचा की एक्स्ट्रीम ऑब्झर्वेशनचा जेव्हा परिणाम होतोय मग एक्स्ट्रीम ऑब्झर्वेशन सोडून द्यायची. आता किती सोडायची ऑब्झर्वेशन, तर इथं असं घेतलेलं आहे की जे क्वार्टाइल्स आहेत ते एकूण डेटाचे 4 भाग तयार करतात आणि Q1 च्या अगोदर किती असतात ऑब्झर्वेशन 25% आणि Q3च्या वर किती असतात 25% असतात. मग काय करायचं एक्स्ट्रीम ऑब्झर्वेशन कुठे येणार आहे, एक तर शेवटी येईल किंवा सुरुवातीला येईल. त्यामुळे पहिली 25% ऑब्झर्वेशन सोडून द्यायची, शेवटची 25% ऑब्झर्वेशन सोडून द्यायची आणि त्यांच्यामधली रेंज घ्यायची. म्हणजे कोणाची रेंज झाली Q1 आणि Q3 मधली रेंज झाली आणि त्याला काय म्हणलेलं आहे इंटर क्वार्टाईल रेंज म्हणजे क्वार्टाईल मधली रेंज म्हणून इंटर क्वार्टाईल रेंज. आणि यावरून मग पुढचा जो मेजर आहे तो डिफाईन केलेला आहे क्वार्टाईल डेव्हिएशन. आता क्वार्टाईल डेव्हिएशन म्हणजे काय आहे तर दुसरं नाव आहे बघा सेमी इंटरक्वार्टाईल रेंज. म्हणजे ही जी आपण इंटरक्वार्टाईल रेंज घेणार आहे ते निम्म करायचं म्हणजे डिवाइड बाय 2 करायचं आणि त्याला काय म्हणायचं क्वार्टाईल डेव्हिएशन म्हणायचं. त्यामुळे क्वार्टाईल डेव्हिएशन पाहतो बघा, द क्वार्टाईल डेव्हिएशन ऑर सेमी इंटरक्वार्टाईल रेंज इज डिफाइंड ॲज द half of the interquartile range, that is half of the difference between third quartile and first quartile. म्हणजे थर्ड क्वार्टाईल आणि फर्स्ट क्वार्टाईल मधला फरक त्याला काय म्हणतो आपण इंटरक्वार्टाईल रेंज म्हणतोय, तो हाफ करायचा त्याला काय म्हणायचं क्वार्टाईल डेव्हिएशन म्हणायचं. ओके. फॉर्म्युला काय मिळेल तुम्हाला क्वार्टाईल डेव्हिएशन इज इक्वल टू Q3 minus Q1 divided by 2. Q3 is the third quartile and Q1 is the first quartile. So difference between these Q3 and Q1 divided by 2 is nothing but quartile deviation. ओके. म्हणजे आता इथं तुम्हाला एक्स्ट्रीम ऑब्झर्वेशन जरी आलं तरी त्याचा परिणाम याच्यावर होणार नाही. त्यामुळे हा जो ड्रॉबॅक आहे एक्स्ट्रीम ऑब्झर्वेशन रेंज आहे ती फार मोठ्या प्रमाणात अफेक्ट होती. तो जो ड्रॉबॅक आहे तो ओव्हरकम केला आणि हा नवीन मेजर्स ऑफ डिस्पर्शन डिफाईन केला आपण क्वार्टाईल डेव्हिएशन. त्याचा रिलेटिव्ह मेजर काय आहे परत त्या पद्धतीने घेतलेला आहे इथं Q3 minus Q1 divided by Q3 plus Q1. Actually Q3 minus Q1 divided by 2 divided by Q3 plus Q1 divided by 2 ते by 2 कॅन्सल होते आणि त्यामुळे काय मिळणार तुम्हाला Q3 minus Q1 divided by Q3 plus Q1. तर दिस इज द कोएफिशियंट. आता यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, आपण इथं क्वार्टाईल डेव्हिएशन कसं कॅल्क्युलेट करायचं याची कॅल्क्युलेशन पाहणार नाही. कारण का आपण पाठीमागच्या चॅप्टरमध्ये
की Q1, Q2, Q3 सगळ्याच पार्टिशन व्हॅल्यू फॉर इंडिव्हिज्युअल ऑब्झर्वेशनला, डिस्क्रीट फ्रिक्वेंट डिस्ट्रीब्युशनला आणि कंटिन्युअस फ्रिक्वेंट डिस्ट्रीब्युशनला कॅल्क्युलेट कशा करायच्या हे सगळं पाहिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने एकदा क्वार्टाइल्स व्हॅल्यू काढल्या म्हणजे Q1 आणि Q3 काढला की फक्त तो ठेवायचा इथं. मग ते इंडिव्हिज्युअल ऑब्झर्वेशन असू द्या, डिस्क्रीट फ्रिक्वेंट डिस्ट्रीब्युशन असू द्या किंवा कंटिन्युअस फ्रिक्वेंट डिस्ट्रीब्युशन असू द्या, कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या तुम्हाला एकदा Q1 आणि Q3 मिळाला की तो ठेवला की तुम्हाला QD आणि कोएफिशियंट ऑफ QD तुम्हाला इथं मिळेल. ओके, तर या पद्धतीनं हे क्वार्टाइल डेव्हिएशन आहे. आता पुढचा जो आहे तो मीन डेव्हिएशन आहे, तो आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. ओके, थँक्यू.